तर नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे पुन्हा एकदा आपल्या व्लॉग व्हिडिओत स्वागत आहे। आणि आज आम्ही चाललेलो आहे पाथर्डीला, म्हणजेच मोठा देवीचे दर्शन करण्यासाठी आम्ही चाललेलो आहे। आणि माझे सासू सासरे आणि माझी नणंदबाई आम्ही सगळे गेलो होतो। तर पैठणला जाता जाता पैठणला थांबलो होतो। तर पैठणचेही दर्शन करून आम्ही तिथून गेलो आणि मग नंतर धरण बघितले आणि मग लगेच गेलो पाथर्डीला। आम्हाला थोडा उशीर झाला होता जायला इथूनच, कारण पिल्लूचं आवरून सर्व आवरून आम्हाला निघावं लागतं, त्यामुळे उशीर झाला होता। तर इथे आम्ही पैठणच्या मंदिरामधून दर्शन करून निघालो होतो आणि आलेलो होतो पाथर्डीला। तर खूप जवळ आलो होतो आम्ही देवीच्या, म्हणजे मोठा देवीच्या जवळ आलेलो आहे आणि खूप छान दर्शन झालं। आणि मी लग्नानंतर पहिल्यांदा गेले आणि लग्नाच्या आधी 2-3 वर्ष अगोदर गेलो होतो आम्ही सर्व, अश्विनी दीदी, आम्ही सर्व, सुरेखा ताई, प्रियंका दीदी, आम्ही सगळे गेलो होतो, मम्मी पप्पा, म्हणजे फॅमिलीच गेली होती आमची सगळी। तर त्यानंतर आता मी आलेले आहे लग्नानंतर आता पहिल्यांदा दर्शन करायला। तर हे पण येणार होते दर्शन करण्यासाठी, पण त्यांना सुट्टी भेटली नाही, त्यामुळे ते नाही येऊ शकले। मग माझी नणंदबाई आणि सासू सासरे आम्ही आलो होतो दर्शन करायला। तर मोठा देवीचे मंदिर खूप लोकांनी बघितलेले असेल, दर्शनही केलेले असेल, खूप मस्त केले आता तिथे मंदिर वगैरे व्यवस्थित बांधलेलं आहे आणि वातावरण पण खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं तिथे गेल्यावर। तर तुम्हाला दाखवणारच आहे तसं मी मोठा देवीचे दर्शन करायला गेलेलं आतमध्ये मंदिर कसं आहे। तर शक्यतो आतमध्ये ते काढून देत नाहीत व्हिडिओ, पण तरी मी प्रयत्न करेल मध्ये देवीचा व्हिडिओ काढण्याचा, बाकी ठिकाणचा तर काढेलच मी व्हिडिओ। आणि आता आम्ही आलेलो आहे मंदिराच्या खूप जवळ आणि इथून दिसते असं मंदिर, मंदिराच्या मागचा भाग आहे। आणि आता आम्ही इथून चाललोय, पार्किंगला गाडी लावणार आहे आणि मग लगेच दर्शन करण्यासाठी वरती जाणार आहोत। तर आलोय आता आम्ही इथे मंदिराजवळ आलोय। तुम्ही बघू शकता हे मंदिर किती छान दिसतंय, किती मोठं बांधलेलं आहे, मस्त केलंय। आणि आता आम्ही आलेलो आहे मध्ये मंदिराच्या मध्ये। तर असं जायच्या वेळेत असे देवी वगैरे लावलेले आहे, म्हणजे देवींच्या मूर्त्या आहे इथे, भीषण भैरव अशा आहेत देवीच्या मूर्त्या इथे। तुम्ही झाल्यावर नव्हते आले का हो? तर तुम्ही इथे बघू शकता किती छान दिसते। आणि खाली हे जे स्टील वगैरे बनवलेलं आहे लाईनचं, तर हे कधी कधी यात्रा वगैरे असल्यावर गर्दी होत असते, त्यासाठी असं लावलेलं आहे गर्दी होऊ नये म्हणून। आणि हा आहे गणेश, श्री गणपती बाप्पा। तर खूप छान असे गणपती बाप्पा होते आणि असं समोर असं जाण्यासाठी पायऱ्या वगैरे आहे समोर जायला, तर गर्दी होऊ नये म्हणून त्यांनी असं सिस्टीम बनवलं आहे मस्त। तर छान वातावरण आहे, इथून असं समोरचं दिसतं डोंगर वगैरे, तर बाहेरचं वातावरण दिसतं। तर तुम्ही बघू शकता किती छान दिसतं, कळस वगैरे पाठीमागे मस्त असं डोंगर वगैरे, खालचे गावं वगैरे दिसतात वरतून। तर छान आहे, पहिले गाडी येत नव्हती मंदिरापर्यंत, तर आता गाडी पण येते वरती। तर तुम्ही बघू शकता इथे किती छान वातावरण झालेलं आहे आणि डोंगर वगैरे हिरवगार मस्त वाटतंय। आणि पिल्लू बघा कसा उभा राहिला, पिल्लूला पण खूप मजा येत होती इथे आणि ऐकतच नव्हतं, उभाच राहायचं म्हणायचं तिथं। तर पिल्लू असं उभा राहिला होता, मजा बघत होता, त्याच्या आजोबाने त्याला पकडलेलं होतं घट्ट, त्यामुळे काही भीती वाटली नाही तिथं काढला तर काही। आणि तो मस्त बघत होता, एन्जॉय करत होता, फिरायला आला तर। असं देवी दिसते बघा, मंदिराच्या पाठीमागून लावलेलं आहे CCTV ते, तर तिथं दिसतं TV मध्ये। तर हे पूर्ण मंदिर आहे, पुढं पण असं गॅलरी टाईप आहे, तिथून पण असं दिसतं बाहेरचं वातावरण, डोंगर वगैरे, खालचे गावं वगैरे, घरं लोकांचे, तर मस्त दिसते। असं नाव आहे देवीचे वरती। आणि आता आमचं दर्शन झालेलं होतं आणि आम्ही घरी निघालो होतो। तर
आता आम्ही चाललेलो आहे घरी. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला तर नक्की कमेंट्समध्ये सांगा.